नमस्कार, संगीताच्या रसोईमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला उकडीचे मोदक करून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ, 1 चम्मच तूप, पाणी। आपण जेवढं तांदळाचं पीठ घेतो 1 वाटी घेतलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं। आणि हे मोदकाचं सारण, ह्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे। तर आता आपण गॅस ऑन करूया आणि हे पाणी ओतून घेऊया। आपल्याला पाण्याला उकळी घ्यायची आहे। पाण्याला उकळी आलेली आहे तर मी गॅस मीडियम करते। आता याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते आणि आपण 1 चम्मच तूप घेतलेलं आहे ते सोडून घेऊया। आणि थोडं थोडं करून पीठ सोडायचं, एकदम ओतायचं नाहीये। आणि पटापट हलवत न्यायचं, नाहीतर गुठळ्या तयार होतात। तर पीठ आपण चांगलं हलवून घेऊया। थोडी घाई करायला लागते पीठ हलवताना। पीठ आपलं चांगलं हलवून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता। गुठळी एक पण राहिलेली नाहीये। तर आता आपण याला अर्धा मिनिट झाकण मारून ठेवूया। अर्धा मिनिट झालेली आहे तर मी आता गॅस बंद करते आणि 2 मिनिटासाठी आपण पीठ हे असं झाकून ठेवूया। 2 मिनिटं झालेली आहेत तर आपण झाकण काढून घेऊया। आपल्या पिठाला मस्त वाफ आलेली आहे तर आपण हे ताटात ओतून घेऊया। आणि मी आता हाताने नाही मळणार, ह्या पिशवीत टाकून मळणार आहे, कारण हात भाजतो आपला। गरम गरम पीठ असल्यामुळे हाताला चटके बसतात आणि ह्या पिशवीत टाकून मळल्यामुळे पिठाचा चांगला गोळा पण होतो। आणि पीठ चांगलं मळलं जातं। पिठाचा चांगला गोळा होतो याच्यात पिशवीमध्ये मळल्यामुळे। आणि आपला हातही भाजत नाही। तुम्ही बघू शकता ह्याच्यात बघा कसं पीठ व्यवस्थित गोळा होते। असंच आता आपण पूर्ण पिठाचा गोळा करून घेऊया, चांगलं मळून घेऊया या पिशवीत। पिठाचा गोळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। बघा कसं एकजीव पीठ मळलं गेलेलं आहे पिशवीमध्ये। आता मी हे ताटात काढून घेते आणि मी आता तुपाचा हात लावून 2 ते 3 मिनिटं चांगलं मळून घेणार आहे। पीठ आपलं चांगलं मऊ झालेलं आहे, पण आणखीन 2 ते 3 मिनिटं चांगलं मळल्यामुळे मोदक चांगले आपले खुसखुशीत होतील, मऊ होतील। मोदकाचं पीठ मळून झालेलं आहे तर आता आपण मोदक करायला घेऊया। तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा आणि मोदक वळायला घ्यायचे।
आता आपण वाटी तयार करून घेऊया आधी. आपली वाटी तयार झालेली आहे. तर आपण याच्यात सारण भरून घेऊया. आणि पाकळी तयार करून घेऊया. मी अशा आता छोट्या छोट्या बारीक आकाराच्या पाकळ्या तयार करून घेते. आपला मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक तयार करून घेते. मोदकात सारण भरून झालेले आहेत. तर आता आपण इकडे चाळण घेतलेली आहे, तिला तूप लावलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये मोदक भरून घेऊया. तर मी इकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता आपण चाळणीत मोदक ठेवून घेऊया. आणि तुमची उकड जर चुकत असेल, मोदक चांगले वळत नसतील, तर तुम्ही 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं असेल तर त्याच्यामध्ये छोटे 2 चम्मच मैदा टाकायचा आणि उकड घ्यायची. मग पीठ मऊ आणि मस्त मोदक लुसलुशीत होतात. तर आपले हे मोदक आता ह्याच्यात ठेवून झालेले आहेत. तर आपलं पाणी पण उकळलेलं आहे. तर आपण हे चाळण ह्याच्यावर ठेवूया. आणि आपल्याला 15 मिनिटं चांगली वाफ घ्यायची आहे. तर आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊया. 15 मिनिटं झालेली आहेत. तर आपण आता बघूया आपले मोदक झालेत की नाही. झाकण काढून घेऊया. आणि मी मीडियम गॅसवरच ठेवलेले. तर आता मी पाण्याचा हात लावून बघणार आहे मोदक झालेत की नाही. तर आपले मोदक झालेले आहेत, हाताला चिटकत नाही आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड होईपर्यंत थोडा वेळ, तरी 5 ते 10 मिनिटं लागतील थंड व्हायला. तर आपण असे थोडा वेळ ठेवूया. मोदक खाण्यासाठी तयार झालेले आहेत. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.